नमस्कार, मी अर्चना आरते तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते। आज मी तुम्हाला अमरावतीची एक फेमस रेसिपी दाखवणार आहे जी मला माझ्या मैत्रिणीने दाखवलेली आहे। गिला वडा साधारण आपल्या दही वड्यासारखाच असतो, पण जर तुम्हाला अशा छान छान रेसिपीज जर बघायच्या असतील तर हे शक्य आहे फक्त रुचकर मेजवानीवर, आणि त्यासाठी तुम्हाला रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करायला लागेल। चला आता सुरुवात करूया। इथे मी उडदाची डाळ घेतली आणि ती मी 4 ते 5 तास भिजत ठेवली होती। ती मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतली आणि आता आपण पहिल्यांदा ते वडे करून घेऊया। तर आपण काय करूया, पाणी घेऊया, जरा हाताला पण लावूया आणि बोटाला वगैरे छान असं लावून घेऊया आणि असा फ्लॅट वडा करायचा आहे। अशा प्रकारे आपण बाकीचे वडेही करून घेऊया। तर आपले हे वडे तळून झालेले आहेत। आपण गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण काय करायचं आहे, एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यात घालायचं आहे 1 चमचा मीठ। आपण जे वडे केले त्याच्यामध्ये आपण मीठ घातलं नव्हतं, हे मीठ घेऊया 1 चमचा आणि ते मिक्स करून घेऊया। पाणी तुम्ही लुकवॉर्म घेतलं तरी चालणार आहे किंवा साधं घेतलं तरी चालणार आहे। आता हे मीठ वितळलेलं आहे ह्याच्यामधलं। आता हे जे वडे आहेत ते आपण एक एक करून ह्याच्यात घालूया आणि आता हे वडे आहेत अर्धा तास आपल्याला हे असेच पाण्यात ठेवायचे आहे आणि मग आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत। तर त्यासाठी आपल्याला वाट बघायची। आता आपण गिला वड्याची प्लेटिंग करून घेऊया। हे पाण्यातनं काढायचं आहे, थोडंसं पाणी काढून घेऊया आणि ही जी लाल चटणी, ह्याच्यामध्ये मी लाल सुकी मिरची पाण्यात भिजत घातली होती, त्याच्यात थोडासा कांदा घातलेला आहे आणि मीठ घातलेलं आहे, बस एवढंच आहे। हे आपण लावून घेऊया ह्याला। आता मी ह्याच्यावरती घालणार आहे फेटलेलं दही। छान असं दही फेटून घेतलेलं आहे। तुम्हाला अगदी जरा असं गोड हवं असेल तर तुम्ही थोडीशी साखर घालू शकतात, पण मला माझ्या मैत्रिणीने सांगितलेलं साखर घालायची नाही, कारण चटण्यांचा स्वाद ह्याला यावा लागतो। आपण ह्याच्यावर दही घालूया। आता आपण ह्यावर घालूया हिरवी चटणी। ह्याच्यामध्ये मी थोडासा पुदिना घातलेला आहे, मला आवडतो म्हणून। कोथिंबीर आहे, थोडासा कांदा आहे आणि लसूण आणि मीठ थोडीशी अशी मिक्स करून घ्यायची। आता आपण घालूया इकडे चिंचेची चटणी। तिन्ही चटण्यांची रेसिपी जर बघायची असेल तर आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे, तिकडे आपण बघायची आणि तशा चटण्या बनवायच्यात। आता ही चिंचेची चटणी आहे, चिंच, गूळ, थोडासा खजूर, लाल मिरची पावडर आणि मीठ। आता आपण ह्यावर घालूया चाट मसाला, मिरची पावडर आणि मीठ, अगदी चिमूट चिमूट घाल। लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ। आता आपण कांदा घालूया, थोडासाच घालायचा आहे, जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातला तरीही चालणार आहे। आता आपण घालूया बारीक शेव आणि आता आपण घालूया याच्यावर कोथिंबीर। अमरावती स्टाईल गिला वडा तयार आहे। मला खूप आवडला, तुम्ही हे करून बघा, मला कमेंट्समध्ये नक्की कळवायचं आहे। आणि अशा छान छान रेसिपीसाठी तुम्हाला काय करायचं आहे, रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे।